हे तुम्ही बघा तिकडे बुक पास होतात आहेत आणि इथे काकी एक आणि एक एक देतात आहेत ते. पुढच्या वर्षी पहिला नंबर कोण काढेल त्याला मोठं बक्षीस. अरे जगा बघा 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 माझ्याकडे बघा बघा. हे बघा काव्याची शाळा. तुझ्या मैत्रिणी कुठे आहेत? सर्वांना नमस्ते. आणि आता आम्ही चाललो बघा बुक डिस्ट्रीब्युशन. नमस्ते. काव्याच्या शाळेत जातो आहे बुक वाटायला. म्हणजे आमच्या गावातली जी आमच्या जवळच सर्वात जवळ जी ग्रामपंचायतीची शाळा आहे त्याच्यात आम्ही काहीतरी बुक्स घेतले, थोडंसं खाऊ घेतलंय आणि बाकी जे लागणारे वस्तू सर्व साहित्य घेतलेले आहेत. चल घे, दरवाजा बंद कर आता. अशी कशी? मला वाटलं तू आत्मदार पण करते. कधी कधी ना मी जोक करते ना, मला हसायला येतं कधी कधी. बघ आमचे बुब्बू वेटिंगवर आहे. येता तुम्ही दोघं? चल ह्याच्यात ते सर्व काय कॅडबरी आणि ते सर्व आहे ना? नाही तर आता असं व्हायचं आपण गेलो आणि जे वाटायचं ते सामान विसरून आलो. कुठे एक ठेवली आहे? माझ्यासाठी ठेवली आहे कारण ती वजन आहे ना, ती ह्यांना झेपणार नाही. चला हां सर्व बुक्स आहे त्याच्यात. आणि आम्ही सर्व सिंगल लाईन बुक्स घेतले आहेत. म्हणजे त्यांना जे मी इन्क्वायरी केली ना, मी त्यांच्या इकडे काय उपयोगी आहे ते घेतलं. त्यांना जे लागतात ना तेच मी घेतलेलं आहे. अरे लय वजन आहे बाबा. लय वजन आहे. मी उचलत होती, मला उचलत नाही. चला चला पटकन चला, कारण त्यांनी 3 वाजता बोलवलं आहे. आता 3ला 3 मिनटं राहिलेत फक्त. चला. आणि आम्ही कसं अगोदर परमिशन घेतली आणि किती वाजता येऊ त्या तिकडचे जे 2 मॅडम आहेत ना त्यांनी सांगितलं की तुम्ही 3 वाजता या. आम्ही 1 वाजता जाणार होतो. चला. आणि सोबतीला आम्ही काकीने नेतोय. सोबतीला नाही, आपली मॅनेजर आहे ना पिंक परी. आज दोघांनी काय पिंक पिंक. अरे जगा बघा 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 माझ्याकडे बघा बघा. चला बसा तुम्ही, बसा. चला लेट होईल. या त्या साईडून एकाने बसा आणि इकडून एक बसा आणि काजल पुढे बस. बसा काकी, मी पण करतो. बसा. हां बसलात. आणि काकी इकडून शाळा किती लांब आहे गाडीने? गाडीने 5 मिनिटात जाऊ. 5 मिनिटात जाऊ ना. तर इथे बघा आपली शाळा आली, दिसते तुला? इथे बघ, इकडे साईडला थांबवलं पाहिजे. साईडला गाड्या जातात. इथे लावूया. अशी रिव्हर आली पण शाळा लगेच. जवळ आहे ना. जवळ आहे शाळा. आणि मी आता पण सांगतो, हे द्यायच्या अगोदरच हे माझ्यासाठी ट्रायल आहे, बरोबर ना? ही सुरुवात आहे माझ्यासाठी. वाटलं त्याच्यापेक्षा मी जास्त देईल, पण पहिलं बघायला पाहिजे ना, कारण आपल्या तर फर्स्ट डिस्ट्रीब्युशन आहे ना असं गावात. चला काय ही घे. हा ही घे बुकचं मी घेतो. आणि मला सांगायचं काव्या पण या शाळेत आहे ना काकी? कुठून? आम्हाला माहित नाही म्हणून आम्ही काकींना घेऊन राहिलो, कारण आम्हाला माहितीच नाही रस्ता इकडचा. हे बघा काव्याची शाळा. तुझ्या मैत्रिणी कुठे आहेत? चला तिकडे ऑफिसमध्ये जायचं ना. शाळा एकदम सुंदर केल्या बघ सर्व. हे काम असं वॉल्स पण एकदम व्यवस्थित सजवले पाहिजे. अशी लहानपणी तू करायची का या रूममधून त्या क्लासरूममधून त्या क्लासरूममधून? नाही नाही. ही कशी नाही, हे कसं आता लास्ट दिवस आहे आता उद्यापासून दिवाळीची सुट्टी पडणार आहे ना मम्मी. शेवटचा दिवस आहे. हे पण सुंदर आहे ना सर्व. हा वर्ग खाली झाला. पहिली आणि दुसरीचा वर्ग आहे. हे फर्स्ट सेकंड आणि तिकडे थर्ड फोर्थचं आहे. त्यानिमित्ताने आपल्याला गावातलं आज ही शाळा स्कूल पण आपल्याला बघता आलं. पण एकदम सुंदर, आम्हाला लय आवडलं. एकदम नीट नेट का नाही, आम्ही कधीच नाही बघितलं. माझ्या इकडे पण अशी शाळा होती 4थी पर्यंत. अशीच ना. पण एकदम साफ आहे शाळा. मला विचारलं तर दिसायला पण एकदम छान नीट नेट की हवेशीर आहे. म्हणजे मुलांना कोंडल्यासारखा पण नाही होणार इकडे. ते त्यासोबतच इकडे समोर अशी हे बघ अंगण पण मोठं आहे.
मोठं आहे ना. तिथेच मुलं खेळतात. चलो आम्ही चाललो आता. आतमध्ये मुलं पण नाही, त्यांना पण बघा कसे आहे लाईनीत उभे आहेत बघा. जा जा जा. काळ्या वाजवणे. या इथे ठेवू. ही आपली पहिली, दुसरी, तिसरी आणि चौथीची मुलं ना. आपल्या गावाचं नाव काय आहे? नाव सांगा. हां बस झाले पास तुम्ही. आता या शाळेमध्ये 2 मॅडम आहेत बरोबर. मॅडम तुमचं नाव सांगा आम्हाला. माझं नाव सौ मनाली मदन पाटील. राहायला रत्नागिरी. हो हो. आणि त्या मॅडम तुम्ही तुमचं नाव सांगा. नमस्कार, मी साक्षी संतोष बुवड, राहणार रत्नागिरी. तुम्ही मुलांना दिवाळीचा होमवर्क दिलाय? हो. म्हणूनच आम्ही होमवर्क दिलाय, म्हणूनच तुम्हाला पुस्तकं आणलेली. तेच मला पण तेच वाटत होतं की म्हटलं अभ्यास दिल्याबरोबर वह्या आल्यात का सुट्टीत करण्यासाठी. आणि ज्यांनी तुम्हाला ना जर पूर्ण होमवर्क करून दिलं तर त्यांना आम्ही परत देणार. वा छान छान. काळ्या वाजवा. तुम्ही सर्वांनी होमवर्क करता ना तुम्ही घरी. जर मॅडम जे सांगतात ते सर्व ऐकायचं. हा काय इकडे बघ. तिथे बघ बाबू. नाव सांग तुझं. नाव मोठ्याने सांग. मोठ्याने सांग. सर्वेश संजय पाडावे. चांगला अभ्यास कर. बघा कोण कोण आता छान करणार त्यांना पुन्हा मिळणार आहे. हा. जे वही हे 4 वह्या भरून पहिला आणतील. नंबर कोण काढेल ना त्याला मोठं बक्षीस. हा घ्या सर्वांना लाईनीतून. आता ह्याच्यात सर्व फर्स्टवाले पहिलेतले किती आहेत आपल्याकडे? 5 आहेत. आणि दुसरीतले? 8. तिसरीतले? आपापली नावं सांगा पटापट. आणि चौथीतली? 12. हा हे तुम्ही बघा तिकडे बुक पास होतात आहेत आणि इथे काकी 1 आणि 1 देतात आहेत त्या. आता मी मॅडमला 2 प्रश्न विचारतो. तुमच्या पहिलीतले चौथीमधले सर्वात हुशार कोण आहे ह्याच्यात? सर्वात हुशार म्हणजे टॅलेंट खूप चांगलं आहे. आणि ते. आणि दुसरा प्रश्न काय, सर्वात मस्तीखोर कोण आहे? आणि सर्वात हुशार आमचा सुगंध. उभं राहा. अरे वा. आणि मस्तीखोर? मस्तीखोर आज आला नाहीये. बरं झालं ना, त्या व्हिडिओमध्ये दिसला असता. सुगंध आहे, ती ओवी आहे, आराध्य आहे. असे हुशार आराध्या, सुगंध, कबनी, ओवी. या आराध्या. तर रांग करायची पुढे पूर्ण होऊ दे. एकदम नको 2-2 जा. हे पण राहिलेत ना, हे चौथीतले वाटतं. हा हे नंतर येतील. कलर वेगळा आहे. तो बॉक्स संपला ना, तर हा दुसरा बॉक्स. तिकडे पुस्तक आहेत ना व्यवस्थित? अरे हे नाव काय तुझं? हां आमच्या वेलकमसाठी बघा हे मस्त सजवलं आहे सर्व. आणि वेलकममध्ये ते गुच्छा पण दिलेला आपल्याला. फुलगच्छा दिलेला आहे. ही टीम बरोबर झाली इकडून पास करायला सर्व व्यवस्थित. त्याला चॉकलेट. हे बघा आमच्याकडे ना आता एवढे चॉकलेट उरलेले आहेत. तुम्हाला कोणाला पाहिजे अजून? तर डान्स तुम्हाला येतो ना? एखादी गोष्ट, गाणी गोष्ट, डान्स किंवा डान्स करून दाखवायचं. कविता छान म्हणून दाखवायची. त्यांना त्याला मिळणार आहे. आणि मस्त इंग्लिशची नाही. हा मराठी इंग्लिशची जो पहिला उठेल ना त्याला 2 देणार. पहिला कोण उठणार आहे सांगा? ये या हिला 2 द्या, बाकीच्यांना 1 द्या. कारण पहिला येणाऱ्यांना दाखवणार आहे बघ पहिली. काय बोलून दाखवणार आहेस तू? नाही, माझ्यातर्फे तुला बोलायच्या अगोदरच घे. हे घे, ठेव घे. हा, आणि आता बोल. आता काय करणार आहेस तू? ते म्हण कविता तुझी. आई आई कनक भेल रे बाबा मला नाही भेल एवढे कसले नाराज होता भेल करू बघता बघता चुरमुर घ्या कुरकुरी शेव पपडी चुरचुरीत टोमॅटो कांदा कोथिंबीर अर्धी बारीक छान पाणी खजूर थोडी चिंच कालवून चटणी केली मस्त. थोडं तिखट थोडं मीठ मिसळून टाका छान मीठ गोल बसा घाला तसा वाटून घ्या कसा कसा बघता बघता चट्टा बट्टा कागद नक्की दिवस A little sick,
For me to sow a little earth to make it grow, a little pot, a little pot, a little whisk, and that is that. A little sun, a little shower, a little white, and then a flower. थांब घे द्या मी त्यांना एक दे सर्वांना. अजून कोण येते सांगा. हा हा जा मग. सगळे वैयक्तिक गार्गी गोष्ट सांग छोटीशी छान परवाची. ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले. घे चॉकलेट घे. अजून कोण आहेत. अजून कोण येतं? आवाज खूप Fun time, play time, now we run, now we climb up the ladder and down the side. A merry-go, let us take either a swing, go to and fro, bounce the seesaw high and low, bounce the seesaw high and low. चॉकलेट आहे गं. आता मॅडमला 2-3 प्रश्न तुम्ही शिकवता ना त्यातले काय ते 2-3 प्रश्न विचारा कोणाला तरी, म्हणजे रँडमली विचारा. जे उत्तर द्यायला त्यांना आपण कॅडबरी देऊया. आपल्या देशाचं नाव काय रे? सांग बरं. देशाचं आपल्या देशाचं नाव भारत. हां थांब तिथे आवाज जोरात बोल. आपल्या देशाचं नाव काय. हां घे याच्यातलं एक. चला मॅडम नेक्स्ट विचारा क्वेश्चन. आपलं राष्ट्रीय फूल कोणतं आहे? कोणाचा कमल पहिला आला लवकर घ्या. देखो हां घे. आता तिसरा क्वेश्चन. चला तू पण घे. आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तू हात वरती गेला ना. बोल. माननीय श्री एकनाथजी शिंदे. बरोबर. आता जोपर्यंत कॅडबरी आहे तोपर्यंत प्रश्न आहे. आपला देश केव्हा स्वतंत्र झाला? तिने हात वरती गेला. बोल तू. 15 ऑगस्ट. वा तुम्हाला काय प्रश्न आहे. आता तुम्ही तुमच्यातला मी एक प्रश्न विचारतो. या मॅडमचं पूर्ण नाव सांगा मला. कोणाला माहिती आहे. तू सांग. तू सांग. तू नाही बोललीस ना अजून. मॅडम साक्षी संतोष गुरुवार. व्हेरी गुड. घ्या. सर्वात आधी जग माहिती अगोदर आपल्याला आजूबाजू माहिती पाहिजे. या मॅडमचं नाव सांगा पूर्ण. कोणाला माहिती आहे. कोणी उत्तर नाही दिलं दोघांपैकी. तू दिलंय. मंजुषा तू सांग. सौ मनाली मदन. Very good. तर इथे बघा आपण इकडे मिरजोळे ग्रामपंचायतची शाळा आहे तिकडे आलो आहे. तर मला सर्व मुलांना एकच मेसेज द्यायचा आहे की आता आपण शाळेत आहे बरोबर. तुम्ही आज लहान आहात अजून 1ली ते 4थीमध्ये आहात. तुम्हाला जे काही मॅडम शिकवतील तुम्ही ह्यांना काय म्हणता. बाई म्हणतात. तुम्हाला तुमच्या बाई जेही शिकवतील शिकवतील ना ते सर्व चांगलं असणार. ते तुमच्या पुढच्या जीवनाला खूप हेल्प होईल तुम्हाला. म्हणजे आज जर मी कुठे तुमच्यासमोर आलो आहे म्हणजे आम्ही सर्व वाटप करतो आहे ना इकडे, तर माझ्या शिक्षक मला जे टीचर्स होते त्यांनी शिकवल्यामुळे मी आता एवढं सक्सेसफुल झालो. बघा आज आपण आपल्यासमोर माननीय श्रीमती शुभांगी कीर आणि त्यांची टीम सगळी आलेली आहे आणि आपल्या छोट्याशा शाळेला त्यांनी इतकी छान मदत केलेली आहे. सर्वप्रथम आधी मी त्यांचे शाळेतर्फे आभार धन्यवाद मानते. आणि ह्या ज्या छोट्या छोट्या वस्तू नाही ते ज्याच्यामध्ये खूप मोठं त्याचं कार्य आहे वह्यांचं पेनाचं. कारण त्या खाऊपेक्षाही ह्याच्यामध्ये जो अभ्यास आहे तो आपल्याला पुढे आयुष्यामध्ये मोठं करणार आहे. आता तुम्ही छोटे छोटे आहात पण उद्या तुम्ही मोठेपणी आपल्या भारताचे नागरिक होणार आहात की नाही. आणि त्यातूनच आपल्या गावाचं आपल्या देशाचं नाव आपण मोठं करणार आहे. आणि त्यासाठी त्यांनी आपल्याला जी मदत केलेली आहे त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. आणि त्यातून तुम्ही खूप चांगलं शिकावं, खूप अभ्यास करावं आणि आपण मोठ्या मोठ्या पदांवर जाऊन आपली प्रगती करावी अशी त्यांची सगळ्यांची इच्छा आहे. आणि म्हणून ते आपल्या शाळेपर्यंत आलेले आहेत. आणि त्यामुळे तुम्ही खूप छान अभ्यास करायचा आहे आणि त्यांना मोठं होऊन त्यांच्यापर्यंत जायचं. तुम्ही मोठे व्हाल तेव्हा की तुम्ही पण आम्हाला जेव्हा मदत केली तो आम्ही अभ्यास खूप छान केला
असं त्यांना नंतर मोठेपणी जाऊन सांगायचंय. तेच खरं बक्षीस असणार आहे, त्यांचं बरोबर. पण आणि आमचं पण. बरोबर आहे. धन्यवाद. चला, आम्हाला खूप छान वाटलं इकडे येऊन. लहान मुलं बघता आली, त्यांच्याबरोबर बोलता आलं. बाकी कोणी नाही आली. चौथी सगळ्या रांगे आपण आणि तोंड पूर्ण लॉक आता. हाताची घडी आणि तोंडावर बोट असं हे आपल्या आलीत लहान लहान मुलं सर्व. काजल इकडे टीचर बनते काय? बरोबर. आणि हे तुम्ही कितीतले? तुला कसं वाटलं इकडे येऊन? मस्त वाटलं, छान वाटलं. मस्त लहान वाटलं. मुलं बघून एकदम कौतुक वाटलं. हो. आणि काजल तुला कसं वाटलं? मस्त वाटलं ना? ती छोट्या मुलांच्यात येऊन छोटी झाली आहे. आरामात आरामात. नाही या मॅडम, तुम्ही पण या, तुम्ही पण या. या. हां, तुम्ही 3 तिकडे 3 इकडे. बरोबर आहेत. ओके. आता मी 1 2 3 म्हणणार. 3 म्हटलं की तुम्ही म्हणायचं, ठीक आहे? 1 2 3. अरे वा. भारत माता की ओके, थँक्यू. हां, मला एक प्रश्न. आता आहे ना सर्व इकडे उभे, कोणी पण हात वरती करू शकता. तुम्हाला भविष्यामध्ये जाऊन कोणाला काय काय बनायचं आहे? तुला काय बनायचं आहे? पोलीस बनायचं आहे. अरे वा. अजून तुला काय बनायचं आहे? पोलीसच बनायचं आहे. अरे वा, छान आहे. मग प्रोटेक्शन आहे गावाला जास्त. तुला काय बनायचं आहे? डॉक्टर बनायचं आहे. तुला शिपाई बनायचं आहे. वा वा वा. अजून तुला? डॉक्टर. बाबू तुला? विसरली. काय बनायचं आहे? तुला काय बनायचं आहे? पोलीसच बनायचं सर्वांना. अरे वा. मग पोलीस डिपार्टमेंट आहे आपल्याकडे गावी फ्युचरचा. एकदम छान. आणि सर्वात आधी आपण ह्यांना तर थँक्यू म्हणतो, पण सर्वात जास्त थँक्यू ना इकडच्या टीचर्सला म्हणलं पाहिजे. कारण आता एवढे स्टुडंट हँडल करणं पण सोपी गोष्ट नसते. तर तुम्हाला आमच्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीतर्फे तुम्हाला मॅडम, आणि मॅडम तुम्हाला थँक्यू. आता इकडे डिस्कशन काय चालू आहे? कुठे गेली काजल? आता इकडे डिस्कशन काय चालू आहे? कोणाला कॅडबरी जास्त मिळाली आहे? तुमच्यापैकी कॅडबरी कोणाला जास्त मिळाली? तुला. तू पहिली आली म्हणून ना तू. आता काय काय त्या कला आणा ना बघूया. हे कंदील तुम्ही बनवलात? या लाईनीतून या बघूया काय काय दाखवा. इकडे कॅमेऱ्याला दाखवा आम्हाला. वा वा वा. तुम्ही दोघांनी बनवला ते? या दोघं पुढे. हे ओपन कर म्हणजे उघड. अरे वा, हॅपी दिवाळी. मस्त, छान. आणि हे सर्व त्यांनी आता शाळेतच बनवलं सर्व. हे कलर तुम्ही केलात? अरे वा, छान आहे ते. तुमच्या शाळेकडे तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तुला पण हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला सर्वांना हॅपी दिवाळी. थँक्यू. ओके, चला. आणि आम्हाला पण वेळ दिल्याबद्दल तुम्हाला थँक्यू आणि धन्यवाद. सगळ्यांना धन्यवाद आमच्या शाळेतर्फे. ओके, चला. बाय बाय म्हणा. बाय बाय. बाय. आम्ही पण जे आमच्या शाळेमध्ये बघतो तेव्हा सगळं आपलं बालपण आठवतं आपल्याला. आणि मोठ्या झाल्यावरती ना सर्वात जास्त आठवण ह्याच गोष्टींची त्याच येते. गोष्टींची कारण मोठे झाल्यावर हे सर्व अनुभव करता नाही येत. मग आपण स्कूल डेज किती आठवण करतो काजल? शाळेतले दिवस सर्वात जास्त आठवण येतात. आणि शाळेतले मॅडम सुद्धा आठवण येतात. हा, ते तुम्हाला पण आठवण करतील नंतर. चला, ओके. चला. काय छान करायचंय सांगितलं माहिती ना त्यांनी. आणि पुढच्या वर्षी पहिला नंबर कोण काढेल त्याला मोठं बक्षीस. चला. छान. आणि इथे बघा, आम्ही आज डिस्ट्रीब्युशन केलं. आम्हाला खूप छान वाटलं. आणि तुम्हा सर्वांना पण थँक्यू. कारण हे सर्व पॉसिबल तुमच्या सर्वांमुळे पण होतं आहे. जेवढं आम्हाला जमेल हे आम्ही बघा सुरुवात केली आहे. एक मला अंदाजा नव्हता तरी एक स्मॉल बोलतात ना डिस्ट्रीब्युशनसाठी मी इकडे सुरुवात केली आहे. फ्युचरमध्ये आय होप मी 10 टाइम्स 100 टाइम्स मी ह्याच्या म्हणजे 100 टाइम्स याचा प्रयत्न करेल. काय व्हिडिओ होता ना, म्हणजे तुम्हाला चालेल की नाही शाळेला. कसं घेतलं की आठवणी येतात. आता माझ्या शाळेला पण मी किती दिवस असं म्हटलं मदत करायची होती मला. माझी शाळा म्हणजे मी ज्या शाळेत शिकलेत होत्या
तिथे तिसरी चौथी बरोबर. हा इथे तिसरी चौथी पहिली ही पहिली दुसरी. हा तुझाच मुलगा ना. हॅपी दिवाळी. बस बस. तुम्हाला गिफ्ट आवडलं ना? आणि आम्हाला तुम्ही आवडलात. नाजूक नाजूक आहेत ना सगळ्या. छोटे छोटे आहेत ना. छोटे छोटे आम्हाला तुम्हाला बघून आमचे दिवस आठवतात इकडे. आम्ही पण असेच होतो लहान लहान मस्ती करायची. तुझा बर्थडे हा तुझा बर्थडे आहे. तुझा बर्थडे आहे आज. हॅपी बर्थडे. हॅपी बर्थडे. चालेल हॅपी बर्थडे. अरे वा. मस्त. आणि ह्याने ना आम्हाला चिक्क्या पण वाटल्या. चिक्क्या वाटल्या. अरे वा वा चांगलं व्हेरी गुड. अरे वा. काय नाव बाबू तुझं. नाव असं पाहिजे की दुसऱ्याने घेतलं पाहिजे. चला हा हिला ठेवा हिला ठेवा. तुझा काजल. चला जाऊयात तर घरी जाऊया. घरी जाऊया आता. चला काकी तुम्हाला पण थँक्यू आल्याबद्दल. साक्षी तर तुम्हाला थँक्यू आल्याबद्दल. आणि सर्वात थँक्यू जास्त मम्मी आपल्या व्ह्युअर्सला म्हण. बरोबर ना काजल बरोबर ना. आमच्या सर्व व्ह्युअर्सला लोक सगळे बघतात आहे त्यांना सर्वांना तुम्हा ॲक्च्युली हे पुस्तकं जे आम्ही तर प्रत्येकाने एकेकांना वाटलं असं समजा. आमच्या हाताने तुम्ही दिला तसं समजा. तर तुम्हाला सर्वांना थँक्यू. तर्फे दिला आम्ही. हां आणि आजचा आमचा प्रोग्राम कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. बाय बाय. काव्या आमच्याबरोबर. चला काव्या बजा बोलतील. आणि अभ्यास वगैरे दिलेला आलेला हो हो. काव्या मस्त छान वाटलं. हो थँक्यू. हो मॅडम थँक्यू. हो या पुन्हा. आता सुट्टी संपल्यावर वरती या आमच्या घरी. हो आम्ही दोघी आमचं होम स्टे वगैरे. दिवाळी